पाटील काय भाव गेलं सोयाबीन? अरे काही भाव नाही रे बा, 3200 रुपये तर गेलं सोयाबीन. काहीच भाव सुरू नाही, पिकून बी काही फायदा नाही. माती होऊन राहिली सगळी शेतकऱ्याची. शेतकरी रोज कष्ट करतो, पण त्याच्या पिकांना भाव मिळत नाही. मातीमध्ये स्वतःचं रक्त जाळतो तो, तरी त्याला सुखी जीवन मिळत नाही. हे फक्त माझ्या शेतकरी बापासाठी. हां, शेतकरी बाप माझा राब राब राबतो, कष्टाच्या मोलाचा योग्य भाव मागतो, तरी त्याची व्यथा इथं कळेना कुणाला. काळजाची माती करून राब राब राबतो, शेतकरी बाप माझा राब राब राबतो, कष्टाच्या मोलाचा योग्य भाव मागतो, तरी त्याची व्यथा इथं कळेना कुणाला. काळजाची माती करून राब राब राबतो. उन्हातानात कष्ट करून पोट आमचं भरलं, तेव्हा कुठं माझं सारं जीवन हे घडलं. मोजल्या नाही जात केलं एवढं माझ्यासाठी. एक दिवस त्याला बघून आभाळ पण रडलं. रडताना बघितलं मी त्याला, जवळ नव्हता पैसा. प्रत्येका पाऊलावर दखल देतो पैसा. जगला गरिबीत पण विचार नाही केला. स्वप्न जाता मातीत जेव्हा समोर येतो पैसा. नाही सुखाचं जीवन पण दुःखाचा घास होता. पिकांना भाव नाही, कर्जाचा फास होता. आमचं जीवन सुखी जावं हेच त्याचं स्वप्न, कारण वाईट परिस्थितीचा त्याला आभास होता. रोज पाय भासतो तो काळ्या मातीवरती. जबाबदाऱ्या खूप आहेत त्याच्या छातीवरती. पोट आमचं भरतो अन राहतो तो उपाशी. बापाचे हे कष्ट बघून अश्रू येतात वरती. शेतकरी बाप माझा राब राब राबतो, कष्टाच्या मोलाचा योग्य भाव मागतो, तरी त्याची व्यथा इथं कळेना कुणाला. काळजाची माती करून राब राब राबतो, शेतकरी बाप माझा राब राब राबतो, कष्टाच्या मोलाचा योग्य भाव मागतो, तरी त्याची व्यथा इथं कळेना कुणाला. काळजाची माती करून राब राब राबतो. त्याच्या सर्व कष्टांची जाणीव आहे आम्हाला. पहाटेतच उठून तो जातो रोज कामाला. श्रीमंत मनाचा तो राजा माझा बाप. अमृताच्या पेक्षा जास्त मोल त्याच्या घामाला. आता पण आठवतो होतो पत्र्याच्या घरात. रक्त त्याचं जाळून तो रोज यायचा घरात. हट्ट करत होतो बाबा खेळा माझ्यासोबत. थकलेलं शरीर त्याचं मी भावनेच्या भरात. तरी पण विचारे मला, जेवला का तू बाळा? काय शिकला आज तू ज्ञानाची ती शाळा? पाणी यायचं त्याच्या डोळ्यात माझं शिकणं बघून. स्वतःची जवानी जाळून केली आमची शाळा. शिकवलं त्याने आम्हाला जगता कसं समाजात. जीवन पूर्ण वयाचं ते व्यसनाच्या नादात. त्याची शिकवण रोज साथ देती आम्हाला. मानाचा मुजरा करतो ऐका माझ्या आवाजात. शेतकरी आमचा बाप आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. शेतकरी बाप माझा, हां.